हिंगनघाट शहर के नागरिकों ने कल रात से बड़ी संख्या में पेट्रोल पंप में पेट्रोल भरने के लिए बड़ी भीड़ की थी, क्योंकि ट्रक ड्राइवरों ने हिट एंड रन एक्ट के खिलाफ अचानक बंद का आह्वान किया है। ट्रकों की हड़ताल के कारण वहां भीड़ आज भी थी। शहर के कई पेट्रोल पंप और डीजल का सुरक्षित स्टॉक उपलब्ध है, जबकि पेट्रोल का स्टॉक भी कम मात्रा में उपलब्ध है। हिंगनघाट शहर के कई पेट्रोल पंपों में पेट्रोल उपलब्ध है और शहर के पेट्रोल पंपों का डीजल रिजर्व स्टॉक रखा गया है। पेट्रोल पंप के प्रबंधक ने कहा कि हड़ताल के कारण दोपहर तक पेट्रोल का स्टॉक भी खत्म होने की संभावना है। इसी बीच शहर के खाद्य आपूर्ति निरीक्षक ने पेट्रोल पंप जाकर निरीक्षण कर निर्देश दिए है। शहर के कई पेट्रोल पंपों पर डीजल खत्म हो गया है और रिजर्व स्टॉक उपलब्ध रखा गया है। अनेक पेट्रोल पंप प्रबंधकों से आज शहर में डीजल और पेट्रोल का स्टॉक के बारे में जानकारी ली है। ट्रक चालक आणि मालक संघटना मोठ्या प्रमाणात या संपावर गेलेल्या आहेत। हिंगणघाट शहरात सुद्धा त्याचे पडसाद उमटायला सुरू होतं, कारण रात्रीपासून पेट्रोल पंपवर मोठ्या रांगा लागल्या होत्या। आज पण पेट्रोल पंपवर शहरवासियांच्या मोठ्या प्रमाणात पेट्रोल आपल्या गाडीमध्ये भरण्यासाठी मोठ्या रांगा लागल्या होत्या। प्रत्येक पेट्रोल पंपवर हिंगणघाट शहराची जी परिस्थिती आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात लोकांनी पेट्रोल भरण्यासाठी गर्दी केलेली आहे। हिंगणघाट शहरात अनेक पेट्रोल पंपचा आम्ही आढावा घेतला आहे। अनेक पेट्रोल पंपचे मॅनेजर किंवा मालक आहेत, त्यांच्याकडून परिस्थिती पेट्रोल डिझेलची परिस्थिती जाणून घेतली आहे। आपण हिंगणघाट शहरातल्या नंदोरी चौकात आलो, नंदोरी चौकातील जो पेट्रोल पंप आहे तिथंसुद्धा मोठ्या प्रमाणात जी गर्दी नेहमी असते त्यापेक्षा मोठी गर्दी इथं झालेली आहे। जेव्हा आपण या पंपाच्या मालक किंवा मॅनेजर आहे यांच्याकडूनही पेट्रोल आणि डिझेलची काय परिस्थिती आज शहरात आहे ते सुद्धा जाणून घेतली। शासनाकडून हिट अँड रन ह्या वाहतूकदारासाठी कठोर कायद्याची अंमलबजावणी करण्यात आली आहे। हिंगणघाट शहरात पेट्रोलची परिस्थिती काय आहे हे आपण अनेक पेट्रोल पंपवर जाऊन घेतो। आपण हिंगणघाट शहरातल्या नंदोरी चौकातल्या मल्हारी पेट्रोल पंपवर आलो, तिथील मॅनेजर आहे त्यांच्याकडून आपण पेट्रोल आणि डिझेल मला सांगा पेट्रोल आणि डिझेलची काय परिस्थिती आहे, तर मला सांगा आज पेट्रोल डिझेलची काय परिस्थिती आहे आपल्या पंपावर। डिझेल सध्या आता तर गव्हर्नमेंटचं स्टॉक राहिलं फक्त आणि पेट्रोल आता सध्या 1000 लिटर विकण्या योग्य आहे, बाकी गव्हर्नमेंटचा म्हणजे हा जो पेट्रोलचा साठा वाचलेला आहे हा किती वेळपर्यंत चालणार? हा एखादी घंटा किंवा 2 घंटे चालेल। एकूण समोरची जी परिस्थिती आहे किंवा आपण मागवणारा स्टॉक आहे तो कशा पद्धतीचा राहील? आता बघा, आता जर चालू होणार त्याच्यानंतर सध्या कशी काय परिस्थिती राहते, कारण की आमच्या जो डेपो असते डेपोचे टँकरची सगळे टँकरवर स्ट्राईक असल्यामुळे मालची पोझिशन सध्या जोपर्यंत स्ट्राईक खतम होणार नाही तोपर्यंत माल येणार नाही, होऊ शकते तर 4 तारखेला माल येण्याची शक्यता आहे। काही राज्य शासनाकडून आपले टँकर इथपर्यंत आणण्यासाठी काही उपाययोजना किंवा काही सुविधा? नाही नाही, त्यांनी काही सुविधा नाही, ते पूर्ण जाम करून ठेवलेलं आहे, त्यांनी पूर्ण डेपोच्या समोर पूर्ण जाम लावलेलं आहे, त्याकडे कोणतीही गाडी तिथून निघणार नाही, कोणत्याही टँकर भरून निघणार नाही। एकूणच आपण हिंगणघाट शहराच्या मल्हारी पेट्रोल पंप इथे आलो, तिथील संबंधित मॅनेजर आहे यांच्याशी आपण चर्चा केली। हिंगणघाट शहरात जवळपास डिझेलचा जो स्टॉक होता जवळपास संपलेला आहे, इमर्जन्सी स्टॉक जो आहे डिझेलचा वाचलेला आहे, पेट्रोलचाही जवळपास दुपारपर्यंत प्रत्येक पेट्रोल पंपवर स्टॉक राहील अशी परिस्थिती हिंगणघाट शहरात आहे। राणे आणि हिट कायद्याअंतर्गत या ट्रक चालकांचा मालकांचा संप पुकारला आहे। आपण हिंगणघाट शहरातल्या भारत पेट्रोलियम या नांदगाव चौकातील आलो आहात। आपण दृश्यांमध्ये पाहू शकता अन्न पुरवठा अधिकारी जे आहे हिंगणघाट तालुक्याचे, ते यावेळेस पेट्रोल डिझेलचा स्टॉक पेट्रोल पंपमधून घेताना दिसत आहे। तुम्ही दृश्यांमध्ये पाहू शकता परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करत आहे, परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये, लोकांना जो आहे पेट्रोलचा आणि डिझेलचा पुरवठा व्यवस्थित आणि सुरळीत व्हावा यासाठी ते निरंतर जे आहे पेट्रोल पंपवर व्हिजिट करून परिस्थिती जाणून घेत आहे। पेट्रोलचा स्टॉक डिझेलचा स्टॉक किती प्रमाणात आहे, काय उपलब्ध आहे शहरासाठी लागणार आहे, अशा प्रकारचे बालकाही जाणून घेत आहे। आपण दृश्यांमध्ये पाहू शकता अन्न पुरवठा अधिकारी भारत कुंबळे जे आहे पेट्रोल पंपवर सुद्धा स्टॉक चेक करत आहे, म्हणजे आपण त्यांची जी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत त्यांचं काय म्हणणं आहे याच्यावर। एकूणच हिंगणघाट शहरात पेट्रोलची परिस्थिती जे नाजूक नाही आहे, अनेकांना वेळोवेळी पेट्रोल मिळत आहे, ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात पेट्रोल मिळत आहे, पण डिझेलचा स्टॉक अजून काही वाढलेला नाही, त्याच्याबद्दलही आपण पेट्रोल पंप जे मॅनेजर आहे किंवा अन्न पुरवठा अधिकारी भारत कुंबळे आहे यांच्याकडून आपण जाणून घेऊ। पेट्रोल पंप नांदगाव चौकात आलो, ह्या पेट्रोल पंपवर सध्याची काय स्थिती आहे पेट्रोल डिझेलची आपण जाणून घ्या। मला सांगा सर, आपल्या पेट्रोल पंपवर काय परिस्थिती आहे पेट्रोल डिझेलची आजच्या? सर, आमच्याकडे असं झालेलं आहे की कालपासून आमचे जे ट्रान्सपोर्टर्स आहेत, जे लॉरी ड्रायव्हर्स आहेत, त्यांनी संप केलेला आहे। त्याच्यामुळे आमच्याकडे आता परिस्थिती अशी आहे की आमच्या टँकमध्ये समजा सध्या एक डिझेलचा जो कोटा आहे तो रिझर्व्ह कोटा वाढलेला आहे,
आणि पेट्रोल सध्या अवेलेबल आहे आमच्याकडे, तर आम्ही जवळपास त्यांना 1000-1200 लिटर पर्यंत आता सध्या आम्ही विक्री करू शकतो पेट्रोल. डिझेल आमच्याकडे झाले नाही संपलेला. असं समोरील परिस्थिती काय आहे, साठा येईल नाही? समोरील परिस्थिती अशी, आम्ही डेपोला कॉन्टॅक्ट केलेला आहे, पण कॉन्टॅक्ट कसं झालाय की अटकल आहे, की आतापर्यंत मागे त्यांनी घेतलेली नाही आहे, त्याच्यामुळे सामोरील काय परिस्थिती आहे ते आम्ही सध्या सांगू शकणार नाही. तरी काय शक्यता असू शकते? शक्यता असू शकते की त्यांचं सांगणं आहे की 2 दिवस तरी कदाचित ते संपवर पुन्हा आपलं वाढवणार आहे. एकूणच आपण भारत पेट्रोल पंप नांदगाव चौकात आला आहोत. भारत पेट्रोल पंप इथे डिझेलचा साठा जवळपास संपलेला आहे, काही लिटर जो आहे पेट्रोलचा साठा वाचलेला आहे, अशी जी माहिती आहे पेट्रोल पंपचे मॅनेजर यांनी दिलेली आहे. हिट अँड रन कायद्या अंतर्गत देशभरात जे आहे ट्रक चालकांनी संप पुकारला आहे. हिंगणघाट शहरात पेट्रोल किंवा डिझेलची परिस्थिती काय आहे, आपण भारत तुंबडे जे आहे अन्न पुरवठा निरीक्षक, ते पेट्रोल पंपवर जाऊन निरीक्षण करताय का काय परिस्थिती डिझेल पेट्रोलची आहे? सर मला सांगा, हिंगणघाट शहरात पेट्रोल डिझेलची काय परिस्थिती आहे? जे संपाच्या पार्श्वभूमीवर आम्ही पेट्रोल पंपची तपासणी करून राहिलो, त्यांचा जो अलॉटेड कोटा आहे तर त्या कोट्यानुसार त्यांच्याकडे किती शिल्लक आहे यानुसार आम्ही तपासणी करून राहिलो, आणि त्यांचा जो डेट स्टॉक आहे तोपर्यंत ते वाटप करू शकतात याबद्दल आम्ही खात्री करत आहोत. व कुठल्याही लोकांना स्टॉक असताना वितरण बंद करू नये अशा सूचना पण देत आहोत. एकूण सर सांगा, पंप पेट्रोल पंपवर डिझेलची किंवा पेट्रोलची जे कमी किंवा किल्लत माजत आहे त्याच्याबद्दल काय समोरचं काय नियोजन राहील सरकारकडून किंवा आपल्याकडून? अगदी शासन स्तराची बाब आहे. सध्या आम्ही जे त्यांच्याकडे अवेलेबल कोटा आहे तो कोटा डेट स्टॉकपर्यंत त्यांनी वाटप करावं याप्रमाणे आम्ही सूचना देत आहोत. एकूण सर शहरात पेट्रोल किंवा डिझेलची काय परिस्थिती आहे पूर्ण पेट्रोल पंपवर? आम्ही आतापर्यंत 8 ते 10 पेट्रोल पंप तपासणी केले. सर्वच 1 ते 2 पेट्रोल पंप सोडलं की बाकी पेट्रोल पंपवर सुरळीतपणे वितरण सुरू आहे. एकूण किती दिवस साठा हिंगणघाट शहरात ते सांगू शकेल? एकूणच आपण भारत तुंबडे जे आहे अन्न पुरवठा निरीक्षक आहे त्यांच्याकडून आपण बातचीत केली. हिंगणघाट शहरात अनेक पेट्रोल पंपवर ते साठा चेक करतात किंवा परिस्थिती कशी हाताळता येईल याचं निरीक्षण करतात. NBC न्यूज के लिए हिंगणघाट से रवी एनोरकर की रिपोर्ट.